खबर महाराष्ट्र के डोंबिवली से है, जहां कल्याण डोंबिवली नगर निगम ने अनधिकृत निर्माण का मामला सामने आया है, जबकि शासकीय भूमि पर अनधिकृत भवन प्रभाग कार्यालय के आदेश के बाद भी कार्रवाई नहीं की जा रही। बता दें कि पिछले दिनों सरकारी जमीन पर अवैध अनधिकृत इमारतों को अधिकारियों और कथित मीडियाकर्मियों से मिली भगत के चलते छुपाया गया था, लेकिन ईमानदार मीडियाकर्मियों ने इस मुद्दे को प्रमुखता से उठाया, जिस पर बिल्डर को तोड़ने का आदेश जारी होने के बाद भी कार्रवाई नहीं हो रही है। ऐसे में सामाजिक संगठन ने दोषियों के खिलाफ कानूनी कार्रवाई की मांग की है। कल्याण डोंबिवली महापालिकेच्या वतीने आणि पोलीस विभागाच्या वतीने सातत्याने अनधिकृत बांधकामाच्या विरुद्ध धडक मोहीम सुरू असते, तरी देखील अनधिकृत बांधकाम अनेक ठिकाणी होताना दिसत आहेत आणि म्हणून आज आम्ही एक महापालिकेचा कृती आराखडा अनधिकृत बांधकाम तोडण्याबाबतचा तयार केला। त्या संदर्भात पोलीस विभागाचे DCP आपल्या कल्याण विभागाचे आणि दोघं ACP सर्व आमचे उपायुक्त वॉर्ड ऑफिसर्स MACDCLचे सुप्रिटेंडिंग इंजिनियर अशी एक आम्ही संयुक्त बैठक घेतली आहे। आजच्या बैठकीमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत। एकतर MACDCLला आम्ही विनंती केली होती की जे अनधिकृत बांधकाम आहे त्या इमारतींना कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण विद्युत कनेक्शन देऊ नका आणि त्यांनी ते मान्य केलेलं आहे। यापुढे अनधिकृत बांधकामला विद्युत कनेक्शन ते देणार नाहीत। पाणी न देण्याचा देखील आम्ही निर्णय यापूर्वी घेतला आहे।